हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल रिअल फन विथ पिहू. मी पल्लवी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे सर्दीवरील एक घरगुती उपाय, जो की तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी यूज करू शकता. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 चमचा मध, जो की तुम्ही कोणत्याही ब्रँडचा यूज करू शकता, आणि 1 चमचा मोहरी. तर फ्रेंड्स, या दोन्ही गोष्टी तुमच्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतीलच. तर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि ती थोडीशी क्रश करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मोहरी रगडून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरातील तवा किंवा पॅन गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. काय करायली मम्मा? असं करायली होय? काय करायली तसं? कसं? असं असं करायचं. आणि दूर कसा घ्यायचा? तुला आवडतो दूर घ्यायला? आवडतो का? स्माइल करून सांग ना एकदा. छान असते. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने रगडून घेतलेली मोहरी आपल्याला एका स्पूनमध्ये घेऊन ती गरम झालेल्या तव्यावरती किंवा पॅनवरती टाकायची आहे. तुम्ही इथे कोणत्याही मेटलचा तवा यूज करू शकता किंवा पॅन यूज करू शकता. आणि त्यावरती आपल्याला एक अर्धा चमचा पेक्षा पण कमी मध टाकायचा आहे. आणि मध टाकल्या जो धूर निघतो तो आपल्याला मुलाला द्यायचा आहे. तर फ्रेंड्स, याचा बिलकुलही साईड इफेक्ट नाहीये, पण फायदे बरेच आहेत. जसं की मुलाचं सर्दी झाल्यानंतर नाक कोंडतं, श्वास घ्यायला त्रास होतो मुलांना, किंवा मग नाकातून कंटिन्युअस पाणी येत राहतं आणि त्यांना छाती भरल्यासारखी वाटते. तर या सगळ्या गोष्टी या एका छोट्याशा उपायामुळे बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण हा धूर घेत असताना फक्त आपल्या लहान मुलाला तवा गरम असल्यामुळे त्याचा चटका बसणार नाही किंवा त्यांचा हात वगैरे लागणार नाही, याची तेवढी दक्षता घ्यावी लागणार आहे. आणि तुम्ही तुमच्या हाताने असं लहान मुलांना शेकू पण शकता, जेणेकरून कान गुदगुदणे किंवा मग थोडंसं डोकं दुखल्यासारखं होतं सर्दीमध्ये, त्याचं प्रमाण थोडंसं कमी वाटतं, मुलांना आराम मिळतो आणि झोप शांत लागते. तर अशी वाफ तुम्ही दिवसातून 2 वेळेस घेऊ शकता. फक्त वाफ घेतल्यानंतर तुम्हाला बाहेर पडायचं नाहीये आणि जास्त फॅनच्या हवेखाली बसायचं नाहीये, एवढी काळजी घ्यावी लागणार आहे.